डॉक्टर शिवराम कामत. डॉक्टर शिवराम कामत हांगेले जल्म 1090 आनी 50 इसवीचे एप्रिल 25 जाले. उत्तर कन्नड जिल्ह्याचे कुमटा गावांत आशिल्ले बाड कामत कुटुंबांतू श्री व्यंकटेश कामत आणि श्रीमती पद्मावती कामत दंपतीले प्रथम सुपुत्र. प्राथमिक शिक्षण कुमटांतू जाल्ले. हायस्कूल शिक्षण कारवार शिवाजी हायस्कूल आणि शिरसी प्रोग्रेसिव्ह हायस्कूलाच्यान जाले. शिरसी कॉलेजाच्यान BSc डिग्री पूर्ण करून धारवाडचे कर्नाटक विश्वविद्यानिलयांतुल्यान MSc पदवी प्रथम श्रेणींतू पास केले. 1972 इसवींतू कुमटा गांवचे डॉक्टर A.V. बाळिगा कॉलेजांतू शिक्षक वृत्ती आरंभ केले. शिवराम कामत हांनी थोडे दिवसान एक उत्तम शिक्षक आणि चेडूवाले मोगाचो मार्गदर्शक म्हणून नाव घेतले. 1990 आणि 80 इसवींतू राष्ट्रमट्टाचे UGC फेलोशिप मेळून 3 वर्ष पुनाचे नॅशनल केमिकल लॅबोरेटरींतू संशोधना कामाक अवकाश मेळ्ळे. कॉलेजाचे प्राचार्य म्हणून सेवा करून 2008 इसवींतू निवृत्त जाले. कोंकणी भाषा चळवळीक हांगेल देणे अपार. कोंकणी भास आणि साहित्य वाडावळीक हांनी खूब काम केला. कुमटाचे कोंकणी परिषदाचे संस्थापक सदस्य आणि त्या संस्थेंतू कार्यदर्शी जावन 10 वर्ष सेवा दिल्या. अखिल कर्नाटक कोंकणी परिषद बेंगळूर हाचे संस्थापक सदस्य जावन ह्या संस्थेची स्थापनेंतू योगदान दिल्या. 1090 आणि 95 इसवींतू मंगळूरांत चल्लेले विश्व कोंकणी संमेलन आणि हर एक अखिल भारत कोंकणी परिषदाचे आयोजनेंतू तनु मन धन रीतीन भाग जावन कोंकणी सेवा केल्या. डॉक्टर शिवराम कामत हांगेले कोंकणी भास आणि संस्कृतीच मळार दिल्लेले योगदान आणि सेवा मानून घेवन तांकां 2020 वर्साचो श्रीमती विमला V. पै विश्व कोंकणी जीवन सिद्धी पुरस्कार फावो जाता.